श्री बाळूमामा प्रसन्न, श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त प्रसन्न। आज जो कोणी हा संदेश ऐकेल, सकाळी लवकर उठण्यापूर्वीच मनासारखी आनंदाची बातमी मिळेल। स्वामी समर्थ महाराजांची शिकवण, बोध उपदेश कालातील आहेत। चुकीच्या दांभिक गोष्टींना स्वामी कधीच थारा देत नसत। एका प्रसंगात स्वामींनी चुकीच्या गोष्टीवर ताशेरे ओढताना समाजाला उपयुक्त शिकवणही दिली। हम गया नहीं जिंदा है या वाक्यातच विलक्षण जादू आहे। हे वाक्य लिहित ऐकत वाचत असलं तरी किंवा वाचलं ऐकलं कानावर पडलं तरी मानसिक समाधान मिळते, सकारात्मकता येते आणि विस्कटलेले काम ही योग्य मार्गी लागते। भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, या अभय वचनाने तर सर्व भीतीच संपली जाते, अशी अनेक स्वामी भक्तांची भावना आहे। आजही कोट्यावधी भक्तांना स्वामींचे अनेक अनुभव येत असतात। स्वामी समर्थ महाराजांची शिकवण, बोध उपदेश काळातील आहेत। चुकीच्या दांभिक गोष्टींना स्वामी कधीच थारा देत नसत। अशाच एका प्रसंगात स्वामींनी चुकीच्या गोष्टीवर ताशेरे ओढताना समाजाला उपयुक्त शिकवणही दिली। नेमके काय घडले जाणून घेऊया। पौराणिक बुवा नावाजलेले प्रबोधनकार होते, त्यांना आपल्या ज्ञानाचा फार अभिमान होता। आपले ज्ञान अपाट आहे अशी स्वामींना प्रचिती यावी अशी त्यांची इच्छा होती। स्वामी स्वतःहून त्यांना आपल्यासमोर कीर्तन करा असे निमंत्रण देतात। पौराणिक बुवा कीर्तन सुरू करतात। मानवी जीवनात चार पुरुषार्थ असतात, धर्म, अर्थ, काम, मोक्ष। यात मोक्षाचे महत्व फार असते, कारण मोक्ष आणि मोक्षच आपल्याला जन्म मरणाच्या फेरापासून सोडवतो। मोक्ष प्राप्त करायला संतान असावी लागते। निपुत्रीकरणाला गती मिळत नाही असे सांगत असताना एकाएक स्वामी एकदम संतापून भडकतात। बंद कर तुझी वटवट, अरे असे असत्य वचन सांगून तू लोकांची दिशाभूल करत आहेस। नारद, शुक्राचार्य, भीमाचार्य, भीष्माचार्य हे सर्व निपुत्रिक होते, त्यांना काय उत्तम गती मिळाली नाही? तुझ्या कीर्तनांनी लोक पुत्रप्राप्तीलाच आपले ध्येय समजतील। त्याचं कीर्तन वर्तनच वाईट आहे, पण अनेक पुत्र आहेत, त्याला काय गती मिळणार? मोक्ष मिळतो तो अनन्य भावांनी, ईश्वर भक्ती करणाऱ्यांना, सदाचार आचरणांना, परोपकार करणाऱ्यांना। आमची चूक झाली, जे काही आम्ही तुला इथं बोलावले, कीर्तन बंद पडले। पौराणिक बुवा संतापतात। दुसऱ्या दिवशी पौराणिक बुवा स्वामींना जाब विचारायला येतात। स्वामी निद्राग्रस्त असतात। स्वामींना मऊ गादीवर झोपलेले पाहून पौराणिक बुवांना प्रश्न पडतो की स्वामी संन्यासी असून गादीवर कसे काय झोपतात? पौराणिक बुवा परततात। दुसऱ्या दिवशी पौराणिक बुवा पुन्हा येतात, तेव्हा स्वामी कुठेतरी जायच्या तयारीत असतात।
पुराणिक म्हणतात की मला तुम्हाला काही विचारायचे आहे. स्वामी म्हणतात की आम्हाला वेळ नाही, आम्ही शेजारच्या गावात टेकरीवरच्या मंदिरात आहोत. पुराणिक बुवा स्वामींसोबत जातात. टेकडीच्या पायथ्याशी पोचता पोचता रात्र होते. पुराणिक बुवा फार दमतात. हाडे गारठतील अशी थंडी त्यांना बेचैन करते. स्वामींना गावात कुठेतरी मुक्काम करू अशी विनंती ती स्वामींना करतात. यावर स्वामी म्हणतात की आम्ही कुठेच जाणार नाही, वाटल्यास इथेच विश्रांती घेऊ. स्वामी एका खडकावर निर्विकारपणे विश्रांती घेतात. स्वामी म्हणतात की पुराणिक किती वेळ असे उभे राहणार, त्या दुसऱ्या खडकावर जाऊन विश्रांती घे. पुराणिक त्या खडकाला स्पर्श करून पाहतात, तो खडक थंडीमुळे बर्फाच्या शिळेसारखा बनलेला असतो. पुराणिक बुवा मनात विचार करतात की मला अंगभर कपडे असूनही थंडी झोंबते आहे, मात्र स्वामी बर्फासारख्या शिळेवर विश्रांती घेत आहेत. न राहून शेवटी पुराणिक बुवा स्वामींना विचारतात की अहो, एवढ्या थंड शिवळे तुम्ही असे कसे निर्विघ्न कसे झोपू शकता? यावर स्वामी म्हणतात की अरे, आम्ही संन्यासी, आम्हाला खडकावरच झोपले पाहिजे. मऊ गादीवर कशाला झोपायचे? पुराणिक बुवांना स्वामी अंतर्ज्ञानी असल्याचे प्रचिती येते. ते स्वामींना शरण येतात. स्वामी तुम्ही असामान्य आहात, मीच तुम्हाला ओळखायला चूक केली, मला क्षमा करा, अशी कबुली ते देतात. स्वामी प्रेमळ शब्दात म्हणतात की आम्हाला ओळखण्यात खूप उशीर केला पुराणिक, तुम्ही विद्वान आहात पण नुसती विद्वत्ता उपयोगी येत नाही, त्याचबरोबर श्रद्धा आणि विश्वासही पाहिजे. ज्यांच्या ठाई हे असतात त्यांचे हृदय निर्मळ होते, अशा निर्मळ हृदयातच ईश्वर विसावे येत असतात. पुराणिक बुवा प्रांजळपणे स्वीकृती देतात.